नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उन्हामध्ये थंडावा देणारं चिंचेचं थंडगार पन्ह। चिंचेचं पन्ह बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी चिंच घेतलेली आहे। चिंचामधले चिंचुके काढून घेतलेले आहेत। आता आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया। आता या चिंचेला आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। असं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि पाणी काढून टाकायचे याच्यातलं। चिंच आपली 2-3 पाण्याने धुवून झालेली आहे। यामध्ये आपण पाणी घालून घेऊया। जेवढी चिंच भिजेल तेवढंच पाणी घालायचे। एवढ्या पाण्यामध्ये चिंच भिजलेली आहे। आता आपल्याला ही चिंच 2 तास भिजवून ठेवायची आहे। थंड पाणी घेतलंय मी त्या चिंच भिजवण्यासाठी, रूम टेम्परेचरचं। आणि आता आपण झाकून ठेवूया 2 तास। आता 2 ते 2.5 तास झालेले। चिंच आपली चांगली भिजलेली आहे, एकदम मऊ झाली आहे। आता आपण हिला चुरून घेऊया हाताने। मस्त चिंच भिजली आहे आणि याचा गर पण चांगला निघलेला आहे। आपण आता याला चाळून घेऊया चाळणीने। आता मी एक पातेले घेतलेले आहे, तर त्या पण अशी चाळणी घालून घ्यायची आणि भिजवलेली चिंच त्यावरती अशी घालून घ्यायची। हाताने असं चाळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याचा मऊ गर मिळेल। चिंच आपली सगळी चाळून झालेली आहे आणि हा वरती चिंचेचा चौथा निघलाय, साईडला टाकून द्यायचा तो। हा एकदम मस्त असा बारीक गर मिळालाय आपल्याला। इथे मी 1 वाटी चिंच भिजवली होती, त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे। गूळ मी बारीक करून घेतलेला आहे। 1 वाटीसाठी 1.5 वाटी घेतलाय। तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता। यामध्ये घालून घ्यायचा आहे। मिक्स करून घ्यायचं आहे। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे चिंच गूळ ओतून घ्यायचं आहे आणि मिक्सर मधून काढून घेऊया। आता आपण मिक्सर मधून हे काढून घेतलेलं आहे चिंच गूळ। आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया। आता मी इथे एक पातेले घेतलेले आहे, त्यामध्ये आपण 4 ग्लास पाणी ओतून घेऊया। यामध्ये आपण मिक्स केलेला गूळ आणि चिंच घालून द्यायची। 1 ग्लाससाठी मी 1 पळी घालणार आहे यामध्ये। मिक्स करून घ्यायचंय। मिक्स करून घ्यायचंय। इथे जर गूळ कमी पडला तर तुम्ही वरून गूळ यामध्ये घालू शकता। गूळ घालायचा आणि हलवून घ्यायचं। यामध्ये आपण जिरा पावडर घालणार, चवीपुरती जिरा पावडर घालायची। मीठ घालायचंय चवीपुरतं। आता आपण याला ग्लास मध्ये ओतून घेऊया। उरलेला हा चिंचेचा पल्प आहे, आपण हा फ्रीज मध्ये 2-3 दिवस ठेवून वापरू शकतो। आता आपण ग्लास मध्ये ओतून घेऊया। पहा मैत्रिणींनो, मस्त असं चिंचेचं थंडगार पन्ह तयार झालेलं आहे। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा
आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.